अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। महायुतीत पालकमंत्री पदावरून खडाजंगी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे। नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत एकमत नसल्याचं दिसून आलं। नाशिकमधून गिरीश महाजन आणि रायगडमधून अदिती तटकरे यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती, मात्र हा निर्णय स्थगित करण्यात आला। तसेच पालकमंत्र्यांची यादी जाहीर होताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगली आहे। एकनाथ शिंदे हे नाराज होऊन आपल्या मूळगावी दरेगावात निघून गेल्याचं समजतंय। एकनाथ शिंदे यांच्या मनधरणीसाठी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे दरेगावाला निघाल्याची माहिती मिळते। आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर तोफ डागली आहे। ठाण्याच्या उपमुख्यमंत्र्यांना राग येतो आणि ते दरेगावात जाऊन बसतात। महाराष्ट्र आता यांच्या रुसव्या फुगव्यांवर चालणार का? सत्तेचा वापर त्यांनी राज्याच्या हितासाठी करायला हवा, पण यांचे रुसवे फुगवे सुरू आहेत। हे लोक अजूनही विजयाच्या धक्क्यातून सावरलेले नाहीत। एकनाथ शिंदे अस्वस्थ आत्मा आहेत, त्यांनी कुंभमेळ्यात जाऊन नागा साधू व्हायला पाहिजे। महाराष्ट्रातल्या अस्वस्थ आत्म्यांसाठी योगी आदित्यनाथ यांनी तंबू तयार केले, त्यांनी तिथं जावं। तिथं IIT बाबा आहे, आता आणखीन एक दरेगावच्या बाबानं जाऊन बसावं, अशी खोचक टीकाही त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।